तुम्ही कधी विचार केलाय की या अथांग अंतराळातल्या ग्रहांचा आणि इतर खगोलीय वस्तूंचा आवाज नेमका कसा असेल? आपल्याला वाटतं की अंतराळ एकदम शांत आहे, पण खरं तर तिथे लहरी आणि सिग्नल्सचा जणू एक अखंड प्रवाह वाहत असतो, जो आपण साध्या कानांनी ऐकू शकत नाही, पण अनुभवू नक्कीच शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की अंतराळातल्या ग्रहांचा आणि खगोलीय वस्तूंचा आवाज नक्की कसा असतो. आपल्या अंतराळयानांनी हे शोधून काढलंय की ग्रह, तारे आणि ब्लॅक होल्स विशिष्ट लहरी आणि सिग्नल्स उत्सर्जित करत असतात. हे आपण ऐकतो तसे साधे आवाज नसून रेडिओ सिग्नल्स आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी असतात. शास्त्रज्ञ सोनिफिकेशन तंत्राचा वापर करून या डेटाचं आवाजात रूपांतर करतात आणि तेव्हा हे विश्व खरोखरच विलक्षण आणि रहस्यमय वाटू लागतं. सुरुवात करूया आपल्या सूर्यापासून. चला तर मग ऐकूया सूर्याचा आवाज. नासाच्या सोलर डायनॅमिक्स ऑब्झर्वेटरी आणि सोलर अँड हिलिओस्फेरिक ऑब्झर्वेटरी मोहिमांनी सूर्याच्या अंतर्भागात प्लाझ्मा कॉन्व्हेक्शनमुळे तयार होणाऱ्या दाबाच्या लहरी टिपल्या आहेत. या लहरींमुळे सूर्य एका ठराविक लयीत थरथरतो आणि शास्त्रज्ञांनी त्याचं आवाजात रूपांतर केलं आहे. तसेच नासाच्या पार्कर सोलर प्रोबने सूर्याच्या कोरोना आणि सौर वाऱ्यांमधील प्लाझ्मा लहरींचा डेटा आवाजात रूपांतरित केला आहे. चला तर मग ऐकूया हा आवाज. आता वळूया सूर्याच्या सर्वात जवळच्या ग्रहाकडे, म्हणजेच बुध ग्रहाकडे. चला तर मग ऐकूया बुध ग्रहाचा आवाज. नासाच्या मेसेंजर मोहिमेने बुध ग्रहाच्या कमकुवत चुंबकीय क्षेत्रात सौर वाऱ्यामुळे तयार होणाऱ्या प्लाझ्मा लहरी टिपल्या आहेत. बुध ग्रहावर वातावरण नसल्यामुळे हे सौर वारे थेट त्याच्या पृष्ठभागावर आदळतात आणि त्यातून हे अनोखे सिग्नल्स तयार होतात. पुढे आपण येतो शुक्र ग्रहाकडे, जो आकाशातला सर्वात तेजस्वी ग्रह आहे. चला ऐकूया शुक्राचा आवाज. आता वळूया आपल्या लाडक्या पृथ्वीकडे. चला तर मग ऐकूया पृथ्वीचा आवाज. नासाच्या व्हॅन ॲलन प्रोब्सनी पृथ्वीच्या रेडिएशन बेल्टमध्ये कोरस एमिशन टिपले आहेत. तसेच जेव्हा पृथ्वीवर वीज पडते तेव्हा त्यातून तयार होणाऱ्या विझलर वेव्ह मॅग्नेटोस्फिअरपर्यंत पोहोचतात. हे आवाज एकाच वेळी अद्भुत आणि थोडे रहस्यमयी आहेत. पुढे वळूया तांबड्या ग्रहाकडे, म्हणजेच मंगळाकडे. ऐकूया मंगळावरचा आवाज. दोन 2021 मध्ये नासाच्या पर्सिव्हिअरन्स रोव्हरने मंगळाच्या पृष्ठभागावरचे प्रत्यक्ष आवाज रेकॉर्ड केले.
मंगळाचं वातावरण पृथ्वीच्या तुलनेत 100 पट विरळ असल्यामुळे तिथले आवाज खूपच अस्पष्ट आणि दूरवरून येत असल्यासारखे वाटतात. मंगळाच्या पुढे आपण पोहोचतो सूर्यमालेतल्या सर्वात मोठ्या ग्रहाकडे, गुरु ग्रहाकडे. ऐकूया गुरुचा आवाज. हे सिग्नल्स 1979 मध्ये व्हॉयजर यानानं आणि नंतर नासाच्या जुनो मोहिमेनं टिपले होते. गुरुचं अवाढव्य चुंबकीय क्षेत्र इलेक्ट्रोमॅग्नेटिक ऊर्जेचं शक्तिशाली स्फोट घडवतं आणि तोच डेटा इथे आवाजाच्या स्वरूपात आहे. यानंतर आपण येतो सूर्यमालेतल्या सर्वात देखण्या ग्रहाकडे, शनीकडे. चला ऐकूया शनीचा आवाज. नासाच्या कसिनी यानाने शनीचे सॅटर्न किलोमेट्रिक रेडिएशन सिग्नल्स टिपले. शनीच्या ध्रुवीय भागातील अरोराजवळ जेव्हा इलेक्ट्रॉन्स ऊर्जेचे पल्सेस सोडतात तेव्हा हे सिग्नल्स तयार होतात. शनीपासून पुढे आपण पोहोचतो युरेनसवर, जिथे आतापर्यंत फक्त एकाच यानाने भेट दिली आहे. ऐकूया युरेनसचा आवाज. एकोणीसशे मध्ये व्हॉयजर 2 ने युरेनस जवळून जाताना तिथल्या प्लाझ्मा लहरी टिपल्या होत्या. इथलं चुंबकीय क्षेत्र इतर ग्रहांच्या तुलनेत खूपच वेगळं आणि कललेलं आहे. त्यामुळे इथला आवाजही अगदी वेगळा भासतो. आता वळूया सूर्यमालेच्या टोकाला असलेल्या ग्रहाकडे, नेपच्यूनकडे. ऐकूया नेपच्यूनचा आवाज. एकोणीसशे मध्ये व्हॉयजर 2 ने नेपच्यूनच्या जवळून ऐतिहासिक झेप घेतली. नेपच्यूनचं अस्थिर आणि कललेलं चुंबकीय क्षेत्र सतत बदलणाऱ्या प्लाझ्मा लहरी निर्माण करतं. याच लहरींचा अनुभव आपण या ऑडिओद्वारे घेऊ शकतो. आता ग्रहांच्या पलीकडे वळूया, विश्वातल्या सर्वात गूढ गोष्टीकडे, ब्लॅक होलकडे. चला तर मग ऐकूया ब्लॅक होलचा आवाज. नासाच्या चंद्रा एक्स-रे वेधशाळेने पर्सेस गॅलेक्सी क्लस्टरमध्ये हे सिग्नल्स शोधले. ब्लॅक होलमुळे तिथल्या उष्ण वायूमध्ये दाबाच्या लहरी तयार होतात. या लहरींची मूळ फ्रिक्वेन्सी मानवी कानांना ऐकू येत नाही, म्हणून शास्त्रज्ञांनी ती अनेक पटीने वाढवून आपल्यासाठी ऐकण्यायोग्य केली आहे. आता ऐकूया एका धूमकेतूचा आवाज, ज्याचं नाव आहे 67P चुर्युमो गेरासिमेंको. युरोपियन स्पेस एजन्सीच्या रोझेटा यानाने हा डेटा टिपला आहे. या धूमकेतूमधून बाहेर पडणारे वायू जेव्हा सौर वाऱ्याला मिळतात तेव्हा तिथे चुंबकीय लहरी तयार होतात आणि याच लहरींचे रूपांतर शास्त्रज्ञांनी आवाजात केले आहे. शेवटी ऐकूया एका पल्सार ताऱ्याचा आवाज.
पल्सार हे वेगाने फिरणारे न्यूट्रॉन तारे असून 1967 मध्ये त्यांचा शोध लागला. हे तारे इतक्या अचूकतेने फिरतात की त्यांचे रेडिओ पल्स एका ठराविक लयीत पृथ्वीपर्यंत पोहोचतात, जणू एखादं घड्याळच. तर मित्रांनो, हे होते आपल्या अथांग विश्वातले काही थरारक आवाज. आपण या व्हिडिओमध्ये फक्त काही मोजक्याच खगोलीय वस्तूंचे आवाज ऐकले, पण खरं तर हे अथांग विश्व अशा असंख्य लहरी आणि गुंतागुंतीच्या सिग्नल्सनी गजबजलेलं आहे.